मैत्रिणींनो, लेबरी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाची पोळी कशी बनवतात ते दाखवणार आहे. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य काय आहे ते आपण पाहूया. तिळगुळाच्या पोळी बनवण्यासाठी इथे आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवते. इथे मी 1 वाटी तीळ घेतलेले आहेत. 1 वाटी तीळ आणि त्याच्यासोबत 1.5 वाटी जवळजवळ 1.5 वाटी शेंगदाणे मंद आचेवर भाजून घेतलेले आहेत. ह्यासाठी लागणारा अजून एक पदार्थ म्हणजे गूळ आपल्याला लागणार आहे. तो मी साधारण 1.5 वाटी घेतलेला आहे. आणि पीठ बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी गव्हाचे पीठ आणि अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. हे तीळ घेतलेले जे आहेत ते आपण प्रथम मंद आचेवरती भाजून घेऊया. इथे मी गव्हाचे पीठ आणि मैदा दोन्ही पण मिक्स करून घेतलेले आहे. चवीसाठी त्याच्यावर चिमूटभर मीठ घातलेले आहे आणि पोळ्या खुसखुशीत होण्यासाठी 1 चमचा तेल घातलेलं आहे. आणि ते आता सर्व एकत्र करून मी मऊसर कणिक मळून घेणार आहे. तीळ मंद आचेवर भाजून घेऊन ते थोडेसे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये मी हे गूळ आणि तीळ एकत्रच वाटून घेतलेले आहे आणि इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे बारीक. तिळाचे आणि शेंगदाण्याच्या कुटाचे मिश्रण आपण करणार आहोत इथे आता पोळीमध्ये भरण्यासाठी. ते व्यवस्थित एकत्र करून घेऊन सारण बनवायचे आहे. सारण इथं आपलं आता रेडी आहे तिळगुळाच्या पोळीचं. फक्त सारण जास्त ड्राय वाटत असेल तर आपण पाण्याचा एक हापका मारून त्याच्यामध्ये घ्यायचा आहे आणि जशी पुरणाची पोळी बनवतो तसा उंडा भरून घ्यायचा आहे. इथे बघा तुम्ही साधारण या थिकनेसची पोळी लाटलेली आहे. मंद आचेवरती तेल किंवा तूपही लावून आपण ही पोळी भाजू शकतो. तिळगुळाची पोळी बनवून झाल्यानंतर अशी दिसत आहे. ही अतिशय खुसखुशीत आणि चवीलाही खूप छान झालेली आहे. तर तुम्ही मकर संक्रांतीला नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला ती नक्की आवडेल आणि आमच्या चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.